घेते आणि साफसफाई काढली आहे. पहिले बाहेरून साफसफाई करायला घेते. पहिली पप्पीची सायकल साफ करते. आता ही सायकल बघा माझी 10वीला घेतली होती ना मी. हां तुझे साफसफाई करते त्यात डिफरन्स दाखव. इकडे बघ. नाही मधी मार मधी आतमध्ये घुसव. हे इकडे बघा आणि साफ केल्यावर कसं दिसतं बघा. दिल कुठे? दिल आता मी पहिली साफसफाई सायकलपासून करायला घेतली आहे. बाहेर बसून करते आणि आता आपल्याला सर्व आहे ना हा घरातच सर्व कलर करून घ्यायचा आहे. आतमध्ये पसारा बघाल तो किती पसारा आहे. कबुतराने सर्व खराब केलंय. बाहेर काढलेलं आहे. कबूतर पण आमच्या वरती बसलेले आहेत. हो मॅडम घरी सायकल आता साफ करून झाली आहे. आता ही झाडं माझ्या ठिकाणी ठेवते. ज्या ठिकाणी ठेवते तिकडे ठेवते. ठेव. आता तुम्हाला वाटेल की कमेंट आली की तुम्ही रेसिपी का नाही बनवत. कसली कमेंट होती? रेसिपी का नाही बनवत. हां मग पण घराची साफसफाई काढली ना. दाखव काय साफसफाई काढली. चल दाखवते. आधी झाडं ठेवते. येस. तुझे मैत्रीण पण आलेत. माझी मैत्रीण आली. त्यांना ओळखता का? नमस्ते तरी बघा. हाय हाय. नमस्ते. हो मॅडम साडी तर एकदम मस्त घातली आहे. आपले तुलस झालं का? इकडे ठेवायला पाहिजे ना. चला आता तुम्हाला मी आतमध्ये दाखवते. घरामध्ये जरा बसायला जागा नाही आहे. काय केलं तू? सर्व सामान खाली काढलेलं आहे. सामान चला लाईट लाव. लाईट लावली बघा. एक सोफा तेवढा जरासा मोकळा आहे. बाकी सर्व पॅक बघा. गाद्या हे सगळं कबाट आता सर्व भरून बाहेर घेतलेलं अजून आतमध्ये पूर्ण घर रिनोव्हेट होणार आहे ना आपलं. पूर्ण कलर करायचा आहे सर्व. म्हणून आम्ही आहे ना आधी सगळं सामान काढून ठेवलेलं आहे आणि उद्यापासून आम्हाला कलर करायचा आहे. आता तुम्हाला कलर पण आम्ही दाखवतो कुठे कुठे करायचं आहे. आता जेव्हा कलर करायला येतील ना ते वरचं घासणार ना तेव्हा ही भांडी खाली घ्यायची आहेत. ही भांडी खाली घ्यायची. हे सर्व हा सर्व खाली घ्यायचं आहे. आता किचन मध्ये दाखवते. वॉशिंग मशीन इकडे आणली. हा ते आतमध्ये घेतली आहे. हे बघा. आमची टाकी चोरीला गेली. टाकी चोरीला नाही गेली आहे. ती बघा बाहेर काढले धुवून ठेवलेली आहे बाहेर साफ करून. नशीब आता दिल आली असती ना आपल्या पाठोपाठ तर ह्याच्यात बसली असती त्या आतमध्ये. टाकीत जाऊन बसते. दिल होय दिल. हाँ ड्रम में सोई है. दिल झोपले तू. झोप झोप बाबू. हमारे दिल ड्रम में सोई है. ड्रम में सोई है. टाकी में सोई है. वरती कलर केल्याशिवाय वर टाकी पण नाही बसू शकत ना. आणि हे पण आपण केलं ना काम. आमचे पाण्याचे पण हाल झालेत आहेत टाकी नाही म्हणून. हे सीलिंग काय बसवलं ते आपण अँगल लावले आहेत. पूर्ण घर रिनोव्हेट हे सर्व तुटलंय नाही सर्व बनवायचं आहे. हा त्यामुळे आम्हाला जरा शूटिंग मध्ये बरोबर ना. बरोबर. त्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल की का रेसिपीज येत नाही. रेसिपी का नाही बनवत. हां तर उद्यापासून कलर करायला लागल्यावर आहे ना बाकी काही करायला नाही ना मिळणार. म्हणून मी मसाला बनवून ठेवणार आहे कांदा खोबऱ्याचा. उशिरा झाला की शिरा करायचा. हा उशीर झाला की शिरा करायचा. शिरा इथे गरम पाणी
झालं. आणि आता मसाला वाटायचा आहे, भाजायचा आहे, पहिला वाटून घेते. हम्म. मग 2 दिवस आहे ना आपल्याला तर काहीच करता येणार नाही ना. तुझं वजन बघूया हम्म. किती होतं लास्ट वेळा, किती होतं? 66.66 होतं तुझं हम्म. 1-2 महिना अगोदर. आता किती आता अजून वाढला असेल का? असं मला वाटतंय. 66.70. वाढला का कमी झाला? मी असल्यावर कसं वाढणार तुझं? तसंच आहे, तेवढाच आहे बघ. तेवढंच 2 आहे. महिने झाले तरी तुझं वजन तेवढाच ठेवलाय मी. तर मला वाटतं की वाढलाय माझा. पण तू हेल्दी झाली आहे. अच्छा. सेम वेट ठेवून मसल वाढले आणि तुझे. चालते किती मी? बापरे, आता 3 किलोमीटर चालते तू 3 पा. किलोमीटर चालत जाऊन परत चालत येते. तर आता तुम्ही मम्मीचा वेट बघितलं, सेम आहे. पण मम्मी आता वॉकिंग काय म्हणाली मम्मी, की मम्मी आता आपण मामाकडे जाऊन 1.5 किलोमीटर, येणं 1.5 किलोमीटर, 3 किलोमीटर तेवढा परत मग 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 3 किलोमीटर. तुम्हाला एक सांगतो बघा, माणूस जेव्हा फिट राहतो ना, जेव्हा चांगलं खातो, म्हणजे असं ते हाय काय ते दाखवतो मी, तेव्हा माणूस म्हणजे हेल्दी पण फील करतो, वॉकिंग पण इझिली होते. एक पहिली अशी गोष्ट होती की 3 वर्ष अगोदर, 2 वर्ष अगोदर मम्मीला 1 मिनिटं पण बाहेर नेणं म्हणजे खूप कठीण व्हायचं, की मम्मीला गुडघे दुखायचे किंवा वाटायचं नाही. काल परवाच आपण चालत गेलो ना, धरून पण चालायला लागायचं. काल परवाच आपण गेलो मम्मी, हा. तर किती कम्फर्टेबल तू गेलीस आणि कम्फर्टेबल आली. पहिले तर आम्ही सुरुवातीला 1-2 मिनिटाची वॉकिंग केली, मग घरी यायचो. मग 4-5 मिनिटाची वॉकिंग केली, घरी यायचो. तेव्हा पण मम्मीचे पाय दुखायचे. आता ते लेंथ वाढवत वाढवत मम्मीचे एवढे किलोमीटर झाले है ना. आता घरी सर्व काम चालू आहे, तुम्हाला मम्मीने दाखवलंच. तर रेसिपी तर बनणार नाही, म्हणजे रेसिपी बनणार नाही, मी रेसिपी ती खाणार पण नाही. तर मी हा विचार केला होता की या हफ्त्यामध्ये असं काहीतरी जेवण खाणार मी, ज्याच्याने मी फिट राहील. आज सोमवार आहे अजून. आज सोमवार आहे. आज सोमवार आहे आणि आज माझा उपवास आहे. बापू बोलला आज काय जेवण बनवू नको. आज जेवण बनवू शकत होती कारण कलरवाले येणार आहेत उद्या मंगळवारी. आता हा व्हिडिओ तुम्हाला आज दिसतोय किंवा उद्या दिसतोय हे डिपेंड. तर मी काय म्हणालो, तर मी काय करतो, मी स्वतःसाठी करतो. मम्मी बोलली तू व्हिडिओ मध्ये पण दाखव की तू काय करतोस, म्हणजे जे समोरचे माणसं करू शकतात ते पण शिकून करतील. हा. आता ह्या ताटामध्ये असे काही वस्तू आहेत ज्याला काही खटपट नाहीये जास्त, बरोबर. आणि सर्व खायचेच पदार्थ आहेत, म्हणजे खायचे सर्व वस्तू आहेत. हे मी खाणार आहे आज दिवसभर, आज पण खाणार आहे, उद्याही खाणार आहे, आणि मंडे ते नेक्स्ट मंडे पर्यंत मी हे सर्व खात राहणार आहे. मग तुम्ही माझ्या डिफरन्स बघा, वेटचा डिफरन्स नसतो, पण एक आतून ना ग्लो येतो चेहऱ्यामध्ये. आपण हे सर्व बोलतात ना, मसालेदार नाही आहे, तेल नाही आहे, तेलकट नाही. सर्वात आधी तुम्हाला मी दाखवतो काय आता काय पिणार आहे ते दाखवतो. सर्वात आधी तर मी नारळ पाणी आणलेलं आहे. मी आता हा नारळ पाणी पिणार आहे मी. आणि ह्या परातीत आता काय काय तुम्हाला दाखवतो. या परातीत आणल्यात मी रताळी. हा. आता तुम्ही म्हणाल ह्याला बॉईल करा, म्हणजे तेवढं तरी आपल्याला करायला लागेल. बॉईल तर करायला बाकी तुम्हाला काहीच नाही टाकायचं, बॉईल करायचंय. ते खातानाही तुम्हाला दाखवेल ते उद्याच्या बॉईल व्हिडिओ. करताना थोडासा मीठ टाकायचा. हा, थोडासा मीठ, आणि झालं की त्याच्यावरती चाट मसाला टाकून खायचं. आता हे नाही टाकला चाट मसाला तरी चालेल. हे मी रताळी खाणार आहे. तसं एक एक ताट खाली करतो, रताळी खाली ठेवतो. आणि रताळीमध्ये मी माझा एक एक्सपिरियन्स सांगतो. हे रताळी आहेत ना 2 प्रकारचे असतात. एक रताळी कडू असते, आणि जास्त मला जे ताकद आली आहे ना ती रताळ्याने आली आहे. रताळी खूप खूप चांगलं आहे. या याच्यामध्ये मी 2-3 महिन्यामध्ये मी रताळी खाते ना मधी मधी. स्वीट पोटॅटो बेस्ट कार्ब सोर्स आहे. मी तुम्हाला पर्सनली सांगतो, जर हेल्दी राहायचंय तुम्हाला, तर मी जे काय करतोय ना तसं त्यातले तुम्ही थोडे टक्के पण करायला घेतला तर तुम्ही खूप हेल्दी राहाल. बघा, हे खाल्ल्यावर माझा लंच मम्मी होऊ शकतो, बरोबर ना. बरोबर. आता ह्यातले 3 गाजर आणले, 1-2 गाजर खाईल मी जेव्हा पण भूक लागेल. आणि जसं जसं भूक लागेल तसं मी तुम्हाला दाखवेल सुद्धा. मी आणले थोडे लिंबू, म्हणजे लेमन ज्यूस. त्याच्यात काय साखर विकार नाही टाकायचे, अर्धा घ्यायचा, पियायचा, पाणी बरोबर पियायचं आपलं तेवढं. आपलं बघा, बाहेरून आपण जे आंघोळ करतो ना साबणाने, तर लिंबू पाण्याने आपली आतून आंघोळ होते. ते झालं. मला मक्के दिसले. आपण मक्के काय करायचे, जेव्हा रताळी बॉईल करायला ठेवाल त्या साईडला मक्के सुद्धा बॉईल करायला ठेवेल मी. आणि एक मक्का खाल्ला तरी पोट भरतो मम्मी. आणि जरा वरती सोडून दाखव त्याचे दाणे कसे आहेत बघ. जेवणासाठी प्रश्नच येत नाही. हा, म्हणजे असं टेन्शन नको. हे बघा, दाणे पण एकदम व्यवस्थित आहेत. मस्त आहे, दाणे भरलेले एकदम. हा, आणि त्याच्याकडून एक फ्री काकडी मागून आणले मी आजच्या दिवशी. म्हणजे आजच्या दिवशी मी एकच काकडी खाणार. मी आणली ते पण सांगतोय बघा. सर्व घेतला ना मी, बोलले काकडी दे छोटावाला. आणि मी जरा गावठीच आणली. आता तुम्हीच मला सांगा कमेंट करून. आणि मम्मीसाठी हे आणले मेकअप. हप्त्यातून 2 हप्त्यातून एकदा तर आपण असं काय नीम फेस पॅक आहे. मम्मी सुद्धा लावते आणि कधी कधी मी पण लावतो. हप्त्यातून 2 हप्त्यातून एकदा लावलं की कसं फ्रेशनेस वाटतं ना मम्मी जरा ते. आणि आलोला ते काय फरक नाही पडत. आता हे बघा, हे सर्व साहित्य आहेत.
आता सर्वात आधी तर मी तुम्हाला नारळ पाणी पिऊन दाखवतो. अजून तुम्ही मला जरा कमेंटमध्ये सांगा की असे कोणते पदार्थ आहेत जे ज्याला खटपट कमी आहे आणि जे हेल्दी सुद्धा आहेत आणि आपण अशा म्हणजे तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितलं ना ते मी तुम्हाला उद्या खाऊन दाखवेल. हा आणि तुम्ही मला 1 हफ्त्याने माझ्यात फरक बघा. आता पण जरा गाल बिल जरा बाहेर आहेत ना. गालबिल बाहेर नाही, तुझा चेहराच गोल आहे. हा पण ते फॅट वाटतो किंवा आपल्याला त्याला वाटतं काय तो जाड झालाय, पण त्याचा चेहरा आहे ना पहिल्यापासूनच गोल गोल आहे. आणि इकडे जे नाही दाखवलेलं आहे ते फ्रुट्स. आता फ्रुट्स मध्ये काय दाखवतो तुम्हाला, हे बघा 1 ऑरेंज आणि 1 ऍपल मी आज खाणार आहे. आता तुम्ही बाहेर सायकल दिसते, मी जाणून बुजून ती मम्मीला सायकल धुवायला लावली. स्कूटर बाईक चालवण्यापेक्षा जर आपण सायकल चालवली ना तर माणूस जास्त फिट राहील, है ना. गुडघ्यासाठी पण चांगलं. वॉकिंग सायकलिंग हे केलं की आपण फिट राहू. म्हणून असे मला असं वाटतं की आपल्याला जास्त माणसं बघतात तर जरा हेल्थी मेसेज त्यांना दिला पाहिजे, कन्वे केला पाहिजे. अजून एक मेसेज मला द्यायचा आहे की मी 2-3 माणसांकडून ऐकलंय, मम्मी तू पण ऐकलंच असशील, की आमच्या इकडे मांजरी कुत्र्याला आवाज करतात मग आम्ही त्यांना दांडक्याने धोपटतो. बापरे. बघा हे चुकीचं आहे. ते काहीतरी कारणाने रडत असतील, त्यांना काहीतरी त्रास होत असेल. आपल्या पोटात दुखलं की आपण कसं हे बोंबलत बसतो किंवा काही करत राहतो. त्यांना भूक लागते कधी कधी, काय काय खायला नसतो कोणाकोणाकडे. हा मग त्यांना मारू नका, हे मला तुम्हाला सांगायचंय. कोणत्याही प्राणीला मारायचं नाही, हे मला तर पटत नाही. आणि तुम्ही पण एवढे जर आपला मेसेज एवढे सर्व माणसं ऐकतात त्यांना तुम्ही एक सुधारणा करा. त्यांना खायला नका घालू पण त्यांना मारू तरी नका. मला एक कुत्रा दिसला होता तर मी काय केलं, 10 रुपयाचा पार्लेजी नाही आवडत, ग्लुकोज जास्त असतं म्हणून मी त्यांना मारी दिलं 10 वाला 5 वाला 10 वाला. पण दुसऱ्या जागी माझे 100 रुपये सेव्ह झाले. मग असं होतं. जर तुम्हाला बघायचं तर प्रॅक्टिकली करून बघा आणि त्यांना हिट नका करू. आणि जे काय आपल्या हेल्दी आहेत, जे हेल्दी कसं राहायचं ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. रेसिपी मिळेल कलर झाल्यावर. अजून तुम्हाला काही या ब्लॉग मध्ये तुम्हाला काय काय कमेंट करायचे असतील ते सर्व कमेंट करा. सुरुवातीला मम्मीने बाहेरचं साफसफाई, घरचं काम, नंतर मी माझी 7 दिवसाचं तुम्हाला दाखवेल की मी काय काय खातोय आणि मी किती बडबड करतो. बघा हफ्त्यातून एकदा असं नारळ पाणी पियायचंच. मम्मी डॉक्टरकडे गेल्यावर ऍडमिट झाल्यावर कसं आवडीने पितात ना. न पिणारी पण पितात आणि प्यायला लागतो. त्यापेक्षा अगोदर पिलेला काय प्रॉब्लेम आहे मग. तेच ना. किती व्हायटमिन्स किती न्यूट्रिशन मिळेल तेवढा मम्मी पियेल आणि हा मी पियला. तर बाय.